आरोग्यासाठी लिंबू पाहिजे. जेवणामध्ये लिंबू म्हणून वापरतात, अन्नपचनासाठी सगळ्यासाठी लिंबू खात चला. अजूनमधून बरेच लोक म्हणतात नाही लिंबू खाला की असं होतंय तसं होतंय, काही नाही, ते पित्त काढण्याचं काम करतोय. खोकला येतोय लिंबू खाल्ल्यानंतर, नाही पित्त काढण्याचं काम करतोय लिंबू. सुरुवातीला 4 दिवस 8 दिवस होईल, नंतर नंतर ते तुम्हाला खाल्ल्याशिवाय बरं वाटणार नाही खरं सांगायचं. हे लिंबू काम करतोय. लिंबू म्हणजे खरोखर अमृत आहे, म्हणलं हरकत नाही. अशाच पद्धतीने खूप इलाज आहे, खूप करू शकतो आपण केसांसाठी. आता डोक्यासाठी पण, डोकं दुखत असेल तरी सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे इलाज करू शकतो. साधं साधं आहे, आलं घ्यायचं, त्याच्यावर लिंबू पिळायचा आणि ते आलं खिसायचं. लिंबू अगोदर पिळायचं, नंतर ते खिसायचं. बरं का, ते लिंबूचा फक्त वास लागला पाहिजे. आणि ते जर समजा तुम्ही आल्याचा लेप जर दिला डोक्याला, 10 मिनिटांमध्ये थांबते, 10 मिनिटात काढून टाकायचं, गरम करायचं नाही. एक अजून एक इलाज होता बघा, की आलं आणि लसूण, लसूण कमी घ्यायचं, आलं जास्त घेऊन करायचं, ते गरम करायला लागायचं. हे गरम करायचं नाही, कारण आल्यावरती आधी लिंबू पिळायचं, खिसायचं, मग ते लावायचं. डोकं दुखायचं थांबून जात आहे. अर्ध शिशीचा त्रास आहे, कच्चा पेरू उबाळून लावायचा, डोकेदुखीचा त्रास निघून जातोय. हे परफेक्ट आणि खूप छान इलाज आहे, लाखो लोक बरे झालेले त्याच्यातून. खरं तर पित्तामुळे हे अर्ध शिशीचा त्रास वगैरे होते, मान वगैरे अवघडणे, ह्या ह्या गोष्टी आहेत, तर ह्या याच्यातून सगळ्यात कमी येतात. त्रिफळ्यातून, त्रिफळ आणि गुळ याच्यातून, म्हणून केसही चांगले राहतात. ते दोन गोष्टी करत चला. अजून जर सांगायचं म्हटलं तर थायरॉइडसाठी सुद्धा एक तरी सोन्याचा दागिना येतात, टच होईल अशा पद्धतीचा दागिना घालायचा. टीव्हीवर जगवून लाभवायचं नाही. बघा, तोंडामध्ये पाणी धरून आंघोळ करायचं, आंघोळीला जे पाणी घेतो ते तोंडामध्ये धरायचं नाही, आंघोळ करायचं अर्धे असं तोंड करून लाजायचं नाही. आंघोळ होईपर्यंत तोंडात पाणी ठेवा. यातून जर समजा सर्दी, खोकला, ताप आयुष्यातून निघून जायचं, थायरॉइड पण बरा होतो.